स्वागत आहे भावांनो तुमचं गणराय एडिट्समध्ये एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। ह्या व्हिडिओमध्ये वापरलेले जे सर्व मटेरियल आहे ते तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळेल आणि टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। असा स्टेटस बनवण्यासाठी आपल्याला काइनमास्टर हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे। काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर टॅप करायचं आहे आणि 1:1 हा रेशो सिलेक्ट करायचा आहे। हा रेशो सिलेक्ट केल्यानंतर मीडियावर टॅप करायचं आहे आणि मीडियावर टॅप केल्यानंतर सेटिंगच्या ऑप्शनवर टॅप करून एडिटिंगमध्ये जायचं आहे आणि एडिटिंगमध्ये गेल्यानंतर डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ फोटो क्लिप जी आहे 0.5चे जे पुढचे 2 डॉट आहेत तिथे ठेवायचे आहे आणि फिल स्क्रीन हा ऑप्शन चूज करायचा आणि बरोबरवरती टॅप करायचं। त्यानंतर इमेजेस जे आहेत ते इमेजेस आपल्याला ॲड करून घ्यायच्यात। सर्व इमेजेस ॲड केल्यानंतर बरोबरच्या ऑप्शनवर टॅप करायचं आहे। त्यानंतर ज्या इमेजेस नीट फिल झाले नसतील त्या इमेजवरती टॅप करायचं आहे आणि पॅन अँड झूमच्या ऑप्शनवरती जाऊन त्या अशा पद्धतीने सेट करून घ्यायच्यात आणि बरोबरवरती टॅप करायचे। अशा पद्धतीने सर्व ज्या इमेजेस आहेत त्या अशा पद्धतीने सेट करून घ्यायच्यात। सर्व इमेजेस अशा पद्धतीने सेट केल्यानंतर प्रत्येक इमेजवरती टॅप करायचं आणि क्लिप ग्राफिक्समध्ये जाऊन स्वीट लाईज हा क्लिप ग्राफिक्स डाउनलोड करायचा आहे गेट मोरवरून आणि तो ॲड करायचा आहे। स्वीट लाईजमध्ये गेल्यानंतर फोर्थ नंबरचा स्वीट लाईज आहे तो ॲड करायचा आणि बरोबरवरती टॅप करायचा आहे। सर्व ज्या इमेजेस आहेत त्यांना तो स्वीट लाईज हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे। सर्वांना स्वीट लाईज हा इफेक्ट दिल्यानंतर हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर आणखी एकदा मेन विंडोवरती यायचं आहे आणि मेन विंडोवरती आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती टॅप करायचं आणि 1:1 हा रेशो आणखी एकदा सिलेक्ट करून घ्यायचा आहे। हा रेशो सिलेक्ट केल्यानंतर मीडियावरती टॅप करायचं आहे आणि बॅकग्राऊंडवरती टॅप करून ब्लॅक कलरचं बॅकग्राऊंड हे ॲड करून घ्यायचं आहे आणि नंतर आणखी एकदा बॅक येऊन एक्सपोर्ट जो व्हिडिओ केलेला आहे तो व्हिडिओ 2 वेळा ॲड करून घ्यायचा आहे। त्यासाठी त्याच व्हिडिओवरती 2 वेळा टॅप करायचं, त्याबरोबर व्हिडिओ जो आहे तो 2 वेळा ॲड होईल। त्यानंतर बरोबरवरती टॅप करायचं, त्यानंतर फर्स्टला यायचं आहे आणि जो आपण ब्लॅक कलरचं बॅकग्राऊंड घेतलं आहे ते 13 सेकंदाचं करून घ्यायचं आहे। बॅकग्राऊंड 13 सेकंदाचं केल्यानंतर बरोबरच्या ऑप्शनवरती टॅप करायचं, त्यानंतर फर्स्टला यायचं आहे आणि लेअरवरती टॅप करून मीडियावरती टॅप करायचं आहे आणि जो टेक्स्ट PNG आहे तो टेक्स्ट PNG ॲड करून घ्यायचा आहे। हा टेक्स्ट PNG ॲड केल्यानंतर तो थोडासा मोठा करून मधोमध सेट करून घ्यायचा आणि तो सुद्धा ब्लॅक कलरच्या लेअरवरती मोठा करून घ्यायचा आहे आणि बरोबरवरती टॅप करायचं आहे। यानंतर लास्टला जायचं आहे आणि जो दुसरा व्हिडिओ ॲड केला होता त्या व्हिडिओवरती टॅप करायचा आणि रिव्हर्सचा जो ऑप्शन आहे त्या रिव्हर्सच्या ऑप्शनवरती टॅप करायचा आहे। त्याबरोबर रिव्हर्स हा व्हिडिओ स्टार्ट होईल। त्यानंतर व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ रिव्हर्स झालेला आहे। त्यानंतर बरोबरवरती टॅप करायचा आहे, त्यानंतर फर्स्टला यायचं आणि लेअरवरती टॅप करून मीडियावरती टॅप करायचा आहे आणि जो एक ओव्हरले आहे तो ओव्हरले ॲड करून घ्यायचा आहे आणि हा ओव्हरले ॲड केल्यानंतर तो असा फुल स्क्रीनवरती करायचा आणि ब्लेंडिंगमध्ये जाऊन ब्लेंडिंग ही स्क्रीन करायची आणि बरोबरवरती टॅप करायचं। त्यानंतर असा पुढे येऊन हा ओव्हरले जिथे संपत आहे तेथून लेअरवरती टॅप करून मीडियावरती टॅप करायचं आहे आणि आणखी एक जो ओव्हरले आहे तो ओव्हरले ॲड करून घ्यायचा आहे। हा ओव्हरले ॲड केल्यानंतर तो सुद्धा असा फुल स्क्रीनवरती करून घ्यायचा आहे आणि ब्लेंडिंगमध्ये जाऊन ब्लेंडिंग ही स्क्रीन करायची आहे आणि बरोबरवरती टॅप करायचं आहे। त्यानंतर ह्या ओव्हरलेवरती असं टॅप करून थोडासा बॅक करून घ्यायचा आहे आणि बरोबरवरती टॅप करायचं आहे। त्यानंतर लेअरवरती टॅप करून मीडियावरती टॅप करायचं आहे आणि आणखी एक जो लाईट इफेक्ट आहे तो लाईट इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे। हा लाईट इफेक्ट ॲड केल्यानंतर तो सुद्धा फुल स्क्रीनवरती करायचा आहे आणि ब्लेंडिंगमध्ये जाऊन ब्लेंडिंग ही स्क्रीन करायची आहे आणि बरोबरवरती टॅप करायचं। त्यानंतर आल्यानंतर लेअरवरती टॅप करून मीडियावरती टॅप करायचं आणि बॉर्डर PNG ही ॲड करून घ्यायची आहे। बॉर्डर PNG ॲड केल्यानंतर ती सुद्धा अशी फुल स्क्रीनवरती करायची आणि आणखी पूर्ण लेअरवरती करायची आणि बरोबरवरती
टॅप करायचा आहे. त्यानंतर ऑडिओवरती टॅप करायचं आहे आणि ऑडिओ हे ॲड करून घ्यायचं आहे. ऑडिओ हे ॲड केल्यानंतर पुढे घ्यायचं आहे आणि जो आपण दुसरा जो ओव्हरले ॲड केला होता त्या ओव्हरलेवरती टॅप करायचा आणि त्याचं जे ऑडिओ आहे ते ऑडिओ हे म्यूट करायचं आणि बरोबरवरती टॅप करायचं आहे. यानंतर आणखी एकदा लेअरवरती टॅप करून मीडियावरती टॅप करायचं आहे आणि जो लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. लोगो ॲड केल्यानंतर लोगो हा स्मॉल करून सेट करून घ्यायचा आहे. आणि तो सुद्धा फुल लेअरवरती करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो साऊंड जे आहे ते साऊंडच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ कट करायचा. त्यासाठी पण जो ओरिजिनल जो व्हिडिओ एक्सपोर्ट केलेला घेतला होता त्या व्हिडिओवरती टॅप करायचा आणि कात्रीच्या बटनावरती टॅप करून ट्रिम टू राईट ऑफ प्ले हेड करायचा आणि बाकीचे सुद्धा लेअर अशाच पद्धतीने कात्रीच्या बटनावरती टॅप करून ट्रिम टू राईट ऑफ प्ले हेड करून घ्यायचे. यानंतर व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.